महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। कोकणात प्रत्येक घरच्या गणपतीचं खास असं वैशिष्ट्य आहे। वालावल येथील नंद वालावलकर गुरुजी यांच्या घरातील संत परंपरा असलेला गणपती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा आहे। लाल रंगाचा शाडू मातीची मूर्ती असलेला गणराय अगदी आकर्षक आहे। दरवर्षी वालावलकर कुटुंबीय एकत्रपणे गणपती उत्सव साजरा करतात। पाहूयात। 1.5 दिवसांच्या या गणपतीत दरवर्षी सोन्याचे दागिने घातले जातात। या गणपतीला राजघराण्याची परंपरा देखील आहे। अत्यंत सुंदर रेखीव अशी लाल शाडूची मूर्ती, त्याला केलेली आरास, यामुळे गणपतीचं रूप अत्यंत विलोभनीय असं दिसतं। 1.5 दिवसांच्या या गणपतीचं वालावलकर कुटुंबीय अत्यंत मनोभावे पूजन करतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा वैशिष्ट्यपूर्ण असा गणपती आहे। आज संत गणपती कोणी पाहायला मिळत नाही। काही ठिकाणी आहेत, काही शहरामध्ये आहेत, पण हा गणपती संतांचा गणपती आहे। हे ठराविक ठिकाणीच असतात। हा आमचा अगदी फार पूर्वी काळापासून असंच आहे की त्याचा रंग तांबडा आहे, नाम आहेत ते कागदाचे आहे, त्याचं मुक्काम असतो तो फक्त 1.5 दिवसाचाच असतो। सूर्यास्तापूर्वी तो उद्या पाण्यात गेला पाहिजे, हे ठरलेलं आहे आमचं। आणि ह्याप्रमाणे त्याची आम्ही चालणूक केलेली आहे। ब्राह्मणाकडून पूजा केली जाते, षडोपचार पूजा असते, जवळजवळ 150-200 एकादशी असते दुसऱ्या दिवशी। एवढं मोठं आमचं कुटुंब फार मोठं आहे, आणि त्यामुळे आम्ही हे कुटुंब दरवर्षी बस्तरीप्रमाणे गणपती करत असतो। म्हणजे तुमची एकत्र कुटुंब पद्धती आहे। एकत्र कुटुंब पद्धती आहे। आज जी कोकणात लोप पावत चाललेली आहे, जे वरसली म्हणतात किंवा काही घरं बंद आहेत, पण हे तुमचा म्हणजे इतिहास म्हणावा लागेल की एवढी वर्ष तुमचा हा गणपती आणि एकत्र कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात। आणि या घराण्याला राजघराणं पूर्वी राजा भेट होतं, संस्थांच्या कामाने राजे यायचे, तर या घराला भेट देत होते। आणि म्हणून हा राजगणपती आहे। राजा सारखाच असतो, सोन्याचे दागिने खरे आहे, सोनं अंगावर खरं आहे, तेच आपण बँकेमध्ये ठेवलेलं असतं आणि बसरीप्रमाणे करत असतो। हे सगळे एकत्र आम्ही आलो, 2-3 माणसं तिन्ही कुटुंब एकत्र असतो। त्या अशा वेळेला 10-12 भजनासोबत रात्रभर जागरण असतं आम्हाला। बरोबर, धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।